धाम की दुनिया तारी। ओए कोण आहे ओए? कसं उत्तर देईल? झोपलाय ना तो? हा ओए उठ चल ओए। ओए कमाल आहे, हा तर उठतच नाहीये। हा तर कुंभकर्णासारखा झोपलाय। ओए हे जे याचं घोरणं आहे ना, हे या घोरण्याची शेवटची झोप आहे। सोडी मारून नको टाकू। ओ भिडू, माझ्या बोलण्याचा अर्थ आहे हा जो असा शांत झोपलाय ना, हा असा शांत नाही झोपणार, रोज रात्री वेदनेत झोपणार। जरा सांभाळीने हो। ओय सोनिये, ओय तू काळजी नको करूस। ओय चोरा, मी तुला शेवटचं सांगतोय, उचल नाहीतर मी तुला खरोखर सोडणार नाही। जेठालाल, जेठा भाऊ, जेठाजी तुम्ही? जेठालाल, जेठा तू? हा तुम्ही सगळे इथे? मी सगळे इथे। आधी तू सांग, तू इथे टेबलवर का झोपलाय? नाही नाही बापूजी, मला तर खरं म्हणजे त्या सोफ्यावर झोपायचं होतं, पण रात्री तिकडे ती मांजर झोपली होती। तिला खूप हाकलवायचा प्रयत्न केला पण ती जायला तयार नाही। मग मी विचार केला की टेबल टेनिसच्या टेबलवर झोपून जातो, पण तो एकदम हलायला डुलायला लागला, म्हणून मग मी इथे येऊन झोपलो। अरे जेठालाल, आम्ही तुला जपानचा पत्ता विचारतोय, तू आम्हाला चीनचा पत्ता काय सांगतोयस? आमचा प्रश्न हा आहे की तू इथे क्लब हाऊस मध्ये का झोपलायस? हे सांग। ओ देव, त्या गोष्टीत काही दम नाहीये बापूजी, सोडा ना, चला चला घरी जाऊया, चला। हो हो, एक मिनिट एक मिनिट, काय चला चला घरी चला बाबा। तुला माहित आहे का तुझ्यामुळे इथे किती गोंधळ झालाय? अरे मी तर आता राजीनामा देत होतो। राजीनामा का? म्या पोपटलालमुळे। ए भाऊ, माझ्यामुळे काय रे? मी जे काय बोललो ना ते सगळं खरं बोललो। मी काही चुकीचं बोललो का सोडी? अरे गप्प बसा ना तुम्ही दोघांनी बाबा, तुम्ही दोघे कुठेही सुरू होऊन जाता। अरे बाबा जेठे, तू मला हे सांग की तू घरी का नाही आलास? इथे का झोपला होतास? अरे त्या नट्टुका का आणि बागाच्या मुळे बापूजी। जेठालाल, नट्टुका का आणि बागामुळे म्हणजे काय? ते लोक तुला इकडे झोपून गेले? हो नाही मेहता साहेब, काय झालं, काल रात्री मी त्यांच्या घरी गेलो होतो त्यांचं भांडण मिटवायला। अच्छा, तिकडून परत आलो तर बघितलं की घराची चावी मी घरीच विसरलो होतो। कमोन जेठा भाऊ, तुमच्याकडे घराची चावी नव्हती तर तुम्ही डोरबेल वाजवायची होती। हो नाही, मी बेल वाजवली कोमल वहिनी, पण काही आवाजच येत नव्हता। तर मी विचार केला की ती बेलची स्विच कोणाकडनं तरी स्विच ऑफ झाली असेल। तू मला फोन करायचास ना? बापूजी, ती बॅटरी संपली होती ना फोनची, म्हणून फोन पण स्विच ऑफ झाला होता। मग मी विचार करायला लागलो की आता काय करू काय करू, तर मग विचार केला की चला पोपटलालच्या घरी जाऊन झोपतो, तिकडे जाऊन बघतोय तर ह्याच्या घराला टाळ। ते रात्रभर मी प्रेस मध्ये होतो ना, आता सकाळी आलो तर परत कंपाऊंड मध्ये आलो। मग विचार करायला लागलो की आता काय करू, तितक्यात बघितलं की क्लब हाऊसचा दरवाजा उघडा होता आणि तो पर्यंत 4 वाजले होते। मग विचार केला की अरे 1-2 तासानंतर तर सकाळ होणारच आहे ना, तर 1-2 तास जरा क्लब हाऊस मध्येच जाऊन पडतो ना जरा। तर इथे आल्यावर जरा आळवा पडलो तर झोपत लागली। तुम्हाला माहितीये जेठा भाऊ, तुमच्यामुळे आम्ही सगळे किती घाबरलो होतो जेव्हा अब्दुल भाऊने आम्हाला येऊन सांगितलं की क्लब हाऊस मध्ये एक अनोळखी माणूस येऊन झोपलाय। आणि अब्दुल भाऊ, तुम्हाला कळलं नाही की टेबलवर जेठा भाऊ झोपलेत म्हणून? ते चादर पूर्ण डोक्यावर ओढून झोपले होते ना, तर मला कळलंच नाही, त्यात मी घाबरलो सुद्धा होतो। अरे अब्दुल मित्रा, इतका मोठा हंगामा करायच्या आधी जरा चादर काढून बघितलं असतं तर माहिती पडलं असतं ना की मी झोपलोय इथे म्हणून। त्याची चूक नाही जेठालाल, तुझी चूक आहे, तुझ्यामुळे सगळे इथे टेन्शन मध्ये आले। जेठा भाऊजी, आम्ही सगळे तर तुम्हाला चोर समजत होतो। चोर? चोर का जेठालाल? तुला माहित नाही की शहरात एक बेवडा चोर फिरत आहे।
तर तो तुझ्या सारखाच सोसायटी मध्ये न विचारता घुसतो. काय माझ्या सारखा म्हणजे काय? मी काय रोज रोज दारू पिऊन वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये जाऊन झोपतो काय? हे तर काल रात्री हे सगळं झालंय आणि ह्या क्लब हाऊसचा दरवाजा उघडा बघितला म्हणून मी येऊन झोपलो इथे. रोज रोज थोडा देऊन झोपतो इथे मी. बाबा माझ्या हिशोबाने या पूर्ण कांड मध्ये जर कोणाची चूक आहे तर ती फक्त आणि फक्त भिडेची आहे. या भिडेने काल क्लब हाऊसचा दरवाजा उघडा ठेवला. अरे हा परत चालू झाला काकाजी. आता बघा परत माझ्यावर घसरतो. मी राजीनामा देईन. अरे नाही, मी तुला राजीनामा द्यायला सांगत नाहीये. इथे फक्त चर्चा होते ना की चूक कोणाची आहे, की बाबा चूक कोणाची आहे. तर मी फक्त एवढंच बोललो की माझ्या हिशोबाने या पूर्ण प्रकरणामध्ये चूक तुझी आहे. तुझ्याकडून चुकून क्लब हाऊसचा दरवाजा उघडा राहिला. पोपट भाऊ, इनफॅक्ट चांगलंच झालं ना की क्लब हाऊसचा दरवाजा उघडा राहिला आणि जेठाजी इथे येऊन झोपू शकले. नाहीतर बिचारे रात्री कुठे गेले असते. वा बबीताजी, थँक्यू थँक्यू बबीताजी. बबीताजी बरोबर बोलतात. वा थँक्यू बबीताजी. आणि थँक यू भिडे तुला पण की तू हा क्लब हाऊसचा दरवाजा उघडा ठेवला आणि मी इकडे येऊन झोपू शकतो. आणि बघा, थँक यू च्या सोबत मी तुमच्या सगळ्यांची माफी पण मागतो. सॉरी की माझ्यामुळे तुम्हाला जो त्रास झाला असेल त्याच्यासाठी सॉरी. नाही नाही जेठा भाऊ, सॉरी तर मला बोलायला हवं होतं. चूक तर माझीच आहे. मला बघायला हवं होतं की चादरीच्या आत कोण झोपलं आहे ते. जर मी बघितलं असतं तर हे सगळं झालंच नसतं. हा बराच वेळ सॉरी सॉरी चालू आहे तर लागलीच. मी पण भिडे, मी पण तुला सॉरी बोलतो. हा भावा भिडे, मी तुला राजीनामा द्यायला नाही बोललो होतो. मी फक्त तुझ्या जबाबदारीबद्दल तुला बोललो होतो. परत जबाबदारीचं बोलतोय. सॉरी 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 बोलू ना.